मी माधवी मॅडम. बघा, दिवाळीत विशेष ह्या आमच्या एपिसोडखाली आम्ही 2 ते 3 पदार्थ तुम्हाला दाखवले. 2 खारे आणि 1 गोड. आता त्याच्यावर उतार म्हणून आपण दाखवतोय तो मकाण्याचा चिवडा. मकाण्यांमध्ये प्रोटीन्स भरपूर असतात आणि लो कॅलरीज पण असतात. पण मकाण्याचा चिवडा आपण हा फक्त अगदी थोड्या तुपात किंवा थोड्या तेलात असा आपण करणार आहे. कारण मकाणे जर समजा तशा पद्धतीने करायला गेलं तर भरपूर तेल आणि तूप लागतं. सुरुवातीला आपण मकाणे हे भाजून घेणार आहोत. पण हे तसे पाहिले तर हे थोडे चिवट असतात. थोडे क्रंची होण्यासाठी म्हणून आपण ह्याला छान एक 5 ते 10 मिनटं भाजून घेणार. एक बाउल मकाणा, मी चांगला मोठा बाउल घेतलेला आहे. ह्या याच्यानुसार 1 बाउल मकाणा आता मी काहीही तेल आणि तूप न टाकता याला स्लोवर छान मी भाजून घेते. स्लोवर भाजले की ते चांगले क्रंची होतात, हलका गुलाबीसर रंग पण येतो आणि त्याच्यानंतरची पुढची प्रोसेस मी दाखवते. बघा, अशा पद्धतीनं त्याला छान असा हलकासा गोल्डन ब्राऊन रंग येतो. अगदी सहज असा तो फुटला पाहिजे हे पाहायला पाहिजे की म्हणजे तो क्रंची होतो. पद्धतीनं त्याला आपल्याला गोल्डन ब्राऊन, हलका गोल्डन ब्राऊन रंग आणायचा. आता हे करायचे कसे, तर अगदी थोडंसं तूप घालायचं आहे. पाव चमच्यालाही कमी असं तूप घालायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही पद्धतीचं जिरं वगैरे घालायचं नाही आहे. त्याच्यात मी घातला आहे थोडा पुदिना. पुदिना फ्लेवर छान लागतो. सोबत मी टाकला आहे हा कढीपत्ता. कढीपत्ता आणि पुदिना याला थोडंसं कडक होऊ द्यायचं. म्हणजे याचा क्रंचीपणा जात नाही. मकाण्यांचा क्रंचीपणा न जाऊ देण्यासाठी म्हणूनच आपल्याला कढीपत्ता आणि पुदिना घालायचा आहे. त्याच्यासोबतच घालायची आहे ती जिऱ्याची पूड, थोडी जिऱ्याची पूड. चवीनुसार मीठ. मीठ नंतर टाकायचं नाही आहे. मीठ हे आपल्याला आधीच टाकायचं आहे, कारण मग सगळ्या मकाण्यांना लागतं आणि म्हणून मीठ हे याच्यातच आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तिखटपणासाठी मी टाकते आहे ती काळी मिरी. आपण हिरवी मिरची पण टाकू शकतो, पण हिरवी मिरची परत मग ती फ्राय करायला थोडासा वेळ लागतो आणि काळ्या मिरीची चव खूप छान. आणि यात हे घालून तसे छान परतून घ्यायचे. हे व्यवस्थित परतले की मी बघा, या अशा पद्धतीचे भाजलेले मकाणे आपले तयार होतात. रोस्टेड, ज्याच्यात तेल किंवा तूप आपण अत्यंत कमी प्रमाणात वापरलेलं आहे. ते तुम्हाला जर समजा याला थोडं हाय कॅलरीज करायचं असेल तर तूप भरपूर प्रमाणात टाकून, किंवा चिवडा बनवायचा असेल तर हळद, लाल तिखट, मीठ, त्याच्यानंतर दाणे, खोबरं असं टाकून त्याचा चिवडा पण बनवता येतो. मी आज दाखवले ते हेल्दी असे डाएटसाठी. सध्या होलिस्टिक न्यूट्रिशन इम्प्लिमेंटेशन मेड इझीमध्ये सध्या जो काही डाएट प्लॅन चाललेला आहे, तर त्या डाएट प्लॅनमध्ये आम्हाला डाएट असे आपले मकाणे, हेल्दी मकाणे दाखवायचे होते आणि म्हणूनच हा मी मकाण्यांचा चिवडा आपल्या सर्वांसाठी दाखवलेला आहे. धन्यवाद. मकाण्यांचा अशा पद्धतीचा चिवडा करून बघा. हा पचायला अत्यंत हलका आणि सध्या दिवाळीच्या सगळ्या फराळांवर उतार असा आहे. धन्यवाद. Everyone on their phone. Look at the posture. This is. Oh. Oh. Okay, let's correct it now. Yes, this is better. Or we can correct it with a simple pillow on the lap and a better posture, sitting tall and enjoying your cell phones with better posture. But yes, always reducing the cell phone time and more of play and reading and learning outdoors is more advisable. But yes, if you choose to use your cell phones, please use it with better postures. अब समय है आज के पॉजिटिविटी टिप का. वेल दोस्तों, hold on to that urge to react and give your opinion every time. है ना, हर बार
अगर किसी ने कुछ बोला, किसी ने कुछ कहा, किसी ने कुछ किया, आपने कुछ देखा सुना, तो हर बार अपना ओपिनियन आपको देने का वो जो अर्ज होता है ना, तो उसको रोकना है, होल्ड ऑन टू इट, है ना। आपके एक्शंस और आपके चॉइसेस और आप मन में क्या बोलते हो, ये ज़्यादा इम्पॉर्टेंट है, ना कि आपका बिलीफ इमीडिएटली दूसरों के सामने रखना और दूसरों का बिलीफ इनवैलिडेट करना, दूसरों के चॉइसेस इनवैलिडेट करना. वेल, it takes away a lot of energy when you invalidate other people's choices or behavior or their actions. No need. अगर आपको hurt भी होता है तो what you whisper in your mind is more important. नेक्स्ट टाइम थोड़ा वाइजली चूज कीजिए खुद के लिए, बट उस समय होल्ड ऑन टू दैट अर्ज टू रिएक्ट, दैट अर्ज टू गिव योर ओपिनियन, द अर्ज टू respond negatively and share how bad it is. Oh, that will save a hell lot of energy, which you can put at the right place at the right time. So today's positivity tip is just hold on to that urge to react. And just if you don't like anything in your mind, just say cancel, cancel, cancel. Or just say bless, bless, bless. Don't absorb. कुछ जहाँ पर सही एक्शन की ज़रूरत है, अगर आपको लगता है कि कुछ गलत हो रहा है, इंटरवीन करना है, टेक द एक्शन, बट विथ अ काम स्टेट ऑफ माइंड. So let it be a response than reaction. Thank you so much.